नमस्कार, मी सुरभी पाटील, विकास समाचारमध्ये स्वागत. माणसावर कधी कोणता प्रसंग ओढावून येईल काही सांगता येत नाही. अशा प्रसंगावेळी आपल्या हाताखाली गाडी, पैसा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ असणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. परंतु आता या गोष्टींसोबत रस्ताही उपलब्ध असणं तितकंच महत्त्वाचं आहे. अतिवृष्टीच्या काळामध्ये नदीकाठच्या अनेक गावांचे प्रश्न गंभीर बनत चालले आहेत. अनेक गावांमध्ये अतिवृष्टीमुळे प्रवासाकरिता रस्तेच उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांचे हाल होत आहेत आणि परिणामी अनेक बिकट परिस्थितीला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. अशातच बीड जिल्ह्यातील रहिवासी शिवकन्या अंगत लिंबुरे ही 22 वर्षीय विवाहिता बाळंतपणासाठी माहेरी मानवत तालुक्यातील टाकळी निलवर्ण येथे आली होती. तिच्या प्रसूतीची वेळ जवळ आल्याने या गरोदर महिलेला रुग्णालयात दाखल करणे गरजेचे होते. मात्र रुग्णालयात जाण्यासाठी येथील नागरिकांना बोरी नदी पार करून जावं लागत होती. मात्र बोरी नदीला पाणी जास्त असल्याने आणि तर दुसरा कोणताही पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्याने महिलेच्या कुटुंबियांनी प्रसूतीच्या काळात सहन करणाऱ्या गरोदर महिलेला चक्क थर्माकोलच्या तराफ्यावरून पैलतीरी न्यावे लागले. नातेवाईकांनी शर्थीचे परिश्रम करून या महिलेला रुग्णालयापर्यंत आणल्यानंतर तिने बाळाला जन्म दिला. अक्षरशः जीवावर बेतणारा हा थरार या महिलेने अनुभवला. महिला वेळेत रुग्णालयात पोहोचल्याने तिची सुखरूप प्रसूती झाली आहे. मात्र याबाबतची एक चित्रफीत समोर आल्यानंतर या घटनेला वाचा फुटली आहे. या घटनेमुळे नदीकाठच्या गावांच्या रस्त्याचे प्रश्न पुन्हा एकदा प्रकर्षाने समोर आले आहेत. आज ही महिला आणि तिचे कुटुंबीय सुखरूप आहेत. मात्र अजून किती दिवस अशा रस्ते उपलब्ध नसलेल्या गावातील नागरिकांना प्रवासासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे असा प्रश्न इकडे उपस्थित होतोय. पहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा.